नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुम्हाला दाखवत आहे चवळीची भाजी। ती लागणार आहे एक पेला चवळी घेतलेली आहे। ही बघा छोटी चवळी आहेत। चवळीचे दोन प्रकार आहेत, ही छोटी चवळी आणि अजून एक मोठी चवळी मिळते बाजारात। मी छोटी घेतलेली आहे। हे बघा चवळी घेतलेली आहे एक पेला। या मापाने मी घेते कोणत्या पण गोष्टी। तुमच्याकडे जे कुठलाही पेला वाटी असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या। पाणी घालावे आणि छानपैकी धुवा अजून दोनदा। चवळी मी 3 वेळा छानपैकी धुतलेली होती। गरजेनुसार पाणी घाला, चांगली भिजायला पाहिजे। चवळी 7 ते 8 तास भिजत ठेवावे। जर तुमच्याकडे टाइम नसेल चवळी भिजत घालायला तर तुम्ही गरम पाणी घ्यायचं आणि त्यात ही चवळी घाला। 4 ते 5 तास भिजत ठेवू शकतात। आता ही चवळी आपण 7 ते 8 तास भिजत ठेवूया, पाण्यामध्ये झाकण ठेवूया। हे बघा रात्रभर भिजत ठेवलेली चवळी ही बघा। आता आपण हे पाणी चेंज करायचं आहे। जे रात्रभर पाणी ठेवलेलं चवळी भिजवण्यासाठी ते चेंज करा, पूर्णपणे स्वच्छ धुवा। चवळी चांगली धुतलेली आहे। आता आपण कुकरमध्ये घालूया। बटाटे घेतलेले आहेत 2 मध्यम आकाराचे आणि 2 तुकडे केलेले आहेत। पाणी घालावे कुकरमध्ये, गरजेनुसार पाणी घाला। मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे। तुमच्या कुकरमध्ये कितपर्यंत पाणी राहतं तेवढं तुम्ही घालू शकता। चवीनुसार मीठ घाला। कुकरला 3 ते 4 शिट्टी करा। चवळी चांगली 7 ते 8 तास भिजत ठेवावे, तर 3 किंवा 4 कुकरच्या शिट्ट्या बस होतात चवळीसाठी। तुम्ही चवळी भिजत टाकायला विसरलात तर गरम पाणी ठेवून चवळी भिजत घालावी। 4 ते 5 तास मग बस होतात गरम पाणी टाकल्यामुळे। पण शक्यतो तुम्ही 7 ते 8 तास भिजत ठेवावे, तर 3 शिट्ट्यामध्ये चवळी चांगली शिजते। आणि जर तुम्ही गरम पाणी टाकून चवळी भिजत टाकलात तर तुम्ही शिट्टी 3 करा आणि मग चेक करा चवळी शिजली आहे की नाही, मग अजून एक करू शकतात। हे बघा चवळी चांगली शिजलेली आहे। 3 शिट्ट्यामध्ये चवळी चांगली शिजते। छानपैकी दाणे झालेले आहेत। म्हणजे जास्त पिठोळी पण झाली नाही, जास्त शिजलेली पण नाही आहे, बरोबर छानपैकी दाणे झालेले आहेत। आता मी साहित्य सांगत आहे। चवळी भिजत घातलेली ती कुकरला शिट्टी करून चवळी शिजलेली आहे। बटाटे मध्यम आकाराचे 2 घेतलेले, त्याच्या फोडी केलेल्या आहेत। चवळीसोबत बटाटा शिजत घातलेला। वाटप आहे। वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहेत। 2 आहेत वाटपाचे प्रकार, एक ओला खोबरं घालून वाटप केलेलं आणि एक बिना कांदा लसूणचं आहे। त्याची आमटी बनवताना जे बिना कांदा लसूणचं वाटप केलेलं तेही तुम्ही वापरू शकता। जर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही बिना कांदा लसूणचं वाटप हेही घालू शकतात। तेही कटाची आमटीच्या रेसिपीमध्ये मी सगळी डिटेल्स दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा। एक छोटा कांदा घेतलेला बारीक चिरलेला आहे। टोमॅटो आहे एक मध्यम आकाराचा। कोथिंबीर, कढीपत्ता, मालवणी मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि गरम मसाला पाव चमचा। जो काही साठवणीतला तुमच्याकडे मसाला असेल, जो तुम्ही घरी तुम्ही डेली यूज करता, तो तुम्ही घालू शकता।
कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल घालावे, कढीपत्ता घालावे, कांदा घालावे, छानपैकी लालूच होऊ दे। टोमॅटो घाला, कांदा टोमॅटो छानपैकी परतून घ्या, वाटप घाला, कांदा टोमॅटो हे सगळं छानपैकी मिक्स करा, सर्व मसाले हळद वगैरे घाला, छानपैकी मिक्स करा। मसाल्यांमध्ये वाटप कांदा टोमॅटो हे छानपैकी परतून घ्या। टप भाजून झाल्यानंतर जी चवळी कुकरला शिजत घातलेली ती घालावी आणि सावकाशपणे मिक्स करावे। थोडंसं पाणी घालावे, मीठ घालावे। मीठ मी अगोदर घातलेलं नव्हतं, चवळी कुकरमध्ये घालत असताना तेव्हा मी मीठ घातलेलं, मग मी आता चेक केलं तर थोडंसं कमी होतं, मग मी मीठ आता घातलेलं आहे। तुम्ही पण चवळी शिजत घालत असताना मीठ घातलात तर फोडणीला घालत असताना चेक करा। छानपैकी मिक्स करा, आणि छानपैकी उकळी येऊ दे। स्लो गॅसवर ठेवा। हे बघा छानपैकी कलर आलेला आहे, थपथपीत अशी चवळीची भाजी झाली आहे। आता आपण वरून कोथिंबीर घालूया, गॅस बंद करूया आणि छानपैकी मिक्स करूया। तयार झाली चवळीची भाजी। चवळीची भाजी तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता। संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील। लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। नुसतेच व्हिडिओ बघू नका, लाईक पण करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। जे नवीन आहेत त्यांना मी सांगत आहे। थँक्यू, गॉड ब्लेस यू।